तर जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप जास्त मला खास व्हिडिओ झालेला आहे. तर आपण पहिले तर प्रश्न घेऊया. तर आज आपल्याला सगळ्यात पहिलावाला प्रश्न विचारला आहे, तो विचारला आहे फॅन्सी 95 भावाने. तर आय डोंट नो भाऊ आहे का बहीण आहे, बट विचारला आहे, ठीक आहे. तर भाऊ म्हणत आहे, भावा नॉन कॉपीराईट सॉन्ग कुठून आणतात तुम्ही? तर यार यूट्यूबवरतीच भेटून जाते, DJ सॉन्ग सर्च करायचा आणि भेटून जाते, काहीच नाही. तर ठीक आहे, आज आपल्याला दुसरावाला प्रश्न विचारला आहे, तो विचारला आहे हेमंत खामकर भाऊने. तर भाऊ म्हणत आहेत, जर तुला कोणी व्हिडिओ एडिट करून मागितला तर तू त्या व्यक्तीकडून पैसे घेशील का? तर रुपये घेशील का, असंच म्हणायचं असेल भाऊला. तर यार आता तर मला या गोष्टीसाठी बिलकुल टाईम नाही आहे, कारण की सगळ्यांना माहीत असेल, कारण की एक व्हिडिओ बनवायला मला तर 3-4 घंटे या चॅनलसाठी लागतात. माझ्याकडे एक दुसरा चॅनल पण आहे, ज्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथं आपण कॉमेडी व्हिडिओ बनवत असतो कार्टूनमध्ये, आणि एक वेबसाईटचे पण काम असतात. तर माझ्याकडे बिलकुल टाईम नाही आहे त्या गोष्टीसाठी, तर प्रश्नच उठत नाही कोणाला व्हिडिओ बनवून द्यायचा. तर भावांनो, तुम्हाला हा वाला येलो स्पेशल व्हिडिओ कसा वाटला यार, मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच कराल तुम्ही यावाल्या व्हिडिओला, आणि जर चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत केला नसाल भावांनो, तर चॅनललाही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की आपण रोजच इथं अशाच प्रकारची कडक स्टेटस एडिटिंग करत असतो. आणि जर याची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला आपल्या नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे भावांनो. आणि याची नोटिफिकेशन तुटक फोटो यूज केलेले आहेत, बट तुम्हाला असं समजायचं आहे की तुम्ही सगळे फोटो याच्यातून यूज केलेले आहेत, बट आपण तसं केलेलं नाही आहे, ठीक आहे.
आता तुम्हाला काय करायचं भावनो, एक याच्यावर ब्लॅक स्क्रीन PNG ॲड करायची आहे. तर ब्लॅक स्क्रीन PNG तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे भावनो, तुम्ही तिथून जाऊन आपला ब्लॅक स्क्रीन PNG ॲड करू शकता. तर हा जो तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत आहे त्याचं नाव आहे गौरव चौधरी, माझा फ्रेंड आहे. तो तुम्हाला एक माझा फ्रेंड पाहायला भेटलेला. आता लवकरच आपण 4 ते 5 दिवसात आपण सगळे फ्रेंड्स तुम्हाला इन्व्हाइट करणार आहोत. पण जेवढेही फ्रेंड्स आहेत तेवढे आपण त्यांच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे. फ्रेंड स्पेशल व्हिडिओ असणार आहे तो. आणि त्याच्यात मी माझे फ्रेंडचे आणि तुम्ही तुमच्या फ्रेंडचे फोटो त्याच्यातून यूज करू शकाल. ठीक आहे. तर ठीक आहे, आपण ही वाली ब्लॅक स्क्रीन PNG याच्यावर ॲड केलेली आहे. आता तुम्हाला याच्यावर जी काही सोनाली नावाची जी काही PNG असणार आहे भावनो, तर ती PNG तुम्हाला याच्यावर ॲड करायची आहे. तर ही अशा प्रकारची ती PNG असणार आहे भावनो. PNG तुम्हाला नक्की आवडली असेल, कारण की मला पण खूप जास्त ही वाली PNG आवडली आहे. ठीक आहे, तुम्हाला आवडो किंवा नका आवडू, बट मला तर खूपच जास्त ही वाली PNG आवडलेली आहे. तर ठीक आहे, ही वाली PNG आपण अशा पद्धतीने ते यूज केलेलं आहे भावनो. तुम्हाला यावाल्या PNGला पूर्ण स्क्रीनपर्यंत इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला भावनो सुरुवातीला एक जो का आपला इमोजी आहे तो इमोजी तुम्हाला याच्यावर यूज करून घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही एक इमोजी याच्यावर यूज करू शकता. जसं की आता डेमोमध्ये एक वेगळा इमोजी आपण याच्यात यूज केला होता आणि इथं थोडासा वेगळा इमोजी लावत आहे. तर तुम्हीही असं कोणताही एक इमोजी पकडायचा भावनो, जे 5 इमोजी असतील तशा पद्धतीचा तुम्हाला एक याच्यावर इमोजी याच्यावर ॲड करून घ्यायचा आहे. जसं की हा वाला इमोजी आहे थोडा सॅड आहे, बट सॉन्ग सॅड नाही आहे. बट ठीक आहे यार, मी तुम्हाला जी आपल्या मीडिया फायरमधून जो इमोजी दिलेला आहे तो तुम्हाला चांगला इमोजी असेल, म्हणजे जो आपण व्हिडिओत यूज केलेला आहे तोच तुम्हाला भेटून जाणार आहे. हे तर मी तुम्हाला फक्त ॲज अ डेमो दाखवत आहे, म्हणूनच आपण इथे यूज केलं आहे. ठीक आहे. आता तुम्हाला वाटणं मॉडेलवरती एक व्हिडिओ यूज करायचा आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ठीक आहे. तर हा वाला व्हिडिओ आपण याच्यावर यूज करत आहोत. तर सॉरी, हा नाही आहे तो. डाउनलोडमध्ये आपला हा ओव्हरले तर हा इफेक्ट असणार आहे तो. तुम्हाला सिम्पली याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. फिल स्क्रीन भावनो आपलं याचं नाव चेंज केलेलं आहे, फिल कंपोजिशन एरिया नाव याचं झालेलं आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने याला करून घ्यायचं आहे. ठीक आहे. याला आता तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे स्क्रीन. जसं की बघू शकत असाल आता मॉडेलवरती तो वाला इफेक्ट याच्यावर ॲड झालेला आहे आणि एकदम खास दिसत आहे. तुम्हाला एकदम लास्टला येऊन भावनो याला कट पण करायचं आहे अशा पद्धतीने. आता तुम्हाला काय करायचं आहे, शेक इफेक्ट लावून घ्यायचे आहेत. फक्त शेक इफेक्ट लावल्याच्या नंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून होऊन जाणार आहे रेडी. तर शेक इफेक्ट काय करायचं भावनो, तुम्हाला शेक इफेक्ट तुम्हाला 2 पद्धतीचे आहेत. तर जो छोटा इफेक्ट मॅच करून घ्यायचा आहे आणि काहीही दुसरी चेंज वस्तू नाही करायची आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक एक करून सगळ्या फोटोवरती पेस्ट करून घ्यायचं इफेक्ट. बघू शकत असेल की तर आपला इफेक्ट लागलेला आहे. ठीक आहे. तर याला पण आपण इफेक्ट इथं पेस्ट करून घेऊ. तुम्हाला पूर्ण इथपर्यंत सगळ्या छोट्या फोटोमध्ये इफेक्ट आपल्याला हवाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे इथपर्यंत, हे सगळ्या फोटोमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली सेकंड नंबरचा जो काही इफेक्ट आहे तो इथून अशा पद्धतीने कॉपी करायचा. इफेक्ट इथून कॉपी झाल्याच्या नंतर भावनो तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये जेवढेही फोटो असतील भावनो, सगळ्या छोट्या म्हणजे मोठ्या साईजचे म्हणजे सगळ्या फोटोमध्ये इफेक्ट तुम्हाला हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. सगळे. आणि हा जो इथं मोठा फोटो आहे त्याला पण तुम्हाला हवाला इफेक्ट इथून पेस्ट करूनच घ्यायचं असेल. आणि इथपर्यंत म्हणजे सगळेच, एकही फोटो सोडायचा नाही आहे. फक्त तुम्हाला चेंज करायचा आहे या मोठ्या फोटोमध्ये. ठीक आहे. तर इथं काय चेंज करायचं आहे, तो एक स्मॉल लिटल बिट चेंज करायचं असेल तुम्हाला फक्त याच्यावर फोटोला सिलेक्ट करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला याला ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि इथून सर्च करायचं आहे भावनो स्कॅन. ठीक आहे. SCAN स्कॅन ग्लो हा जो नावाचा इफेक्ट आहे तो तुम्हाला याच्यातून इफेक्ट इथून ॲड करायचा आहे. आणि जो काही भावनो हा प्रेसेट CS कंट्रोल स्कॅन नावाचा जो काही इफेक्ट आहे, कॉन्टूअर स्कॅन, तर तो तुम्हाला याच्यावर ॲड करून घ्यायचा. ठीक आहे. तो ॲड केल्याच्या नंतर आपला व्हिडिओ जो काही आहे तो पूर्णपणे बनवून जाणार आहे रेडी. त्याच्यानंतर तुम्ही याच्यातून एक्सपोर्ट करू शकता. तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल आणि आपला पूर्ण काम संपून जाईल. तर भेटूया असंच उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट.